केंद्र सरकारच्या लसीकरणासंबंधी व्यवस्थित नियोजन नसल्याने महाराष्ट्रात लसीचा तुटवडा निर्माण झाला आहे असे मत महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांनी व्यक्त केले आहे। तसेच या नियोजन शून्य कारभारामुळे अनेकांना जीव देखील गमवावे लागले आहेत अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे। इतर देशांनी आपल्या नागरिकांचे मोठ्या प्रमाणात लसीकरण केले व तेथील लॉकडाऊन टळला, मात्र केंद्राच्या नियोजन शून्यतेमुळे भारतात तसे लसीकरण न झाल्याने कित्येकांनी जीव गमावला। जनतेचा जीव वाचवायचा असेल तर सर्वांचे लसीकरण झाले पाहिजे असे मत त्यांनी सोशल मीडियावर एका व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त केले आहे। सध्या जी कोरोनाची स्थिती महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशभरामध्ये जी निर्माण झालेली आहे त्याला केंद्र सरकार सर्वस्वी जबाबदार आहे। पश्चिम बंगालच्या निवडणुका संपल्याबरोबर मागच्या वेळेस ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींनी ताटं वाजवून आणि दिवे पेटवून लॉकडाऊन केलेला होता अनिश्चित काळासाठी, तसाच पश्चिम बंगालच्या निवडणुकीच्या नंतर लॉकडाऊन करण्याचं काम केंद्र सरकारच्या वतीने केलं जाणार। खऱ्या अर्थानं गेल्या वर्षी जे काही आम्ही भोगलो त्याच्यावरचं उत्तर लसीकरणच हे होतं। जगातल्या अनेक देशांनी प्रॉपर लसीकरण करून कोरोनापासून आपल्या देशाला मुक्त करून घेतलं आणि लॉकडाऊनपासूनही मुक्त करून घेतलं। आज आपण पाहतोय की लहान्यापासून मोठ्यापर्यंत या कोरोनाचा आजार सगळ्यांना लागलेला आहे आणि हे सगळं चालत असताना लसीकरण हे जे सगळ्यात महत्त्वाचा भाग होता त्याला काल शहाणपण केंद्र सरकारला कळलं की अजून पुन्हा एका कंपनीला परवानगी देण्याचं त्यांनी केलं। आपल्या देशामध्ये जवळपास 6 कंपन्या होत्या, या 6 कंपन्याला समजा लसीकरणाचे परवानगी दिली असती आणि देशातल्या लोकांना सगळ्यांना लसीकरण युद्धपातळीवर करून घेतलं असतं तर ही लॉकडाऊनची नोबत आणि जे जी लोक याच्यामध्ये निर्दोष लोक मारल्या गेली मेली त्याचं सगळं पाप हे नरेंद्र मोदी भाजप सरकारचं आहे। आणि म्हणून या सरकारचा जेवढा निषेध केला तेवढा कमी पडेल अशा महामारीच्या काळामध्ये, ही देशातली महामारी आहे, जागतिक महामारी आहे, या महामारीमध्ये देशाच्या प्रधानमंत्र्यांनी या देशाच्या सगळ्या लोकांच्या जीवितांचं रक्षण करायची गरज होती, पण मुद्दामहून मेलेल्याच्या टाळूवर लोणी खाण्याची जी परंपरा भाजपची आहे त्याचं हे चित्र आपल्याला आज पाहताय आणि म्हणून यांचा आम्ही निषेध करतो आणि आमची मागणी आहे की तातडीनं पूर्ण देशातल्या लोकांना, सगळ्या स्तरातल्या लोकांना, सगळ्या वयोगटातल्या लोकांना तातडीनं लसीकरण करून त्यांचा जीव वाचवावा ही मागणी आम्ही केंद्र सरकारला करतो।